खरोखर आनंदाचा क्षण आहे. कोकणामध्ये जे काही आम्ही नेहमी फिरत असतो, प्रचारासाठी असेल किंवा एरवी असेल, नेहमी वाटायचं की हा जो जिल्हा आहे पर्यटनाचा जिल्हा आहे आणि इथे आपण अजून काय काय करू शकतो, इथे केवढी जगभरातून लोक येऊ शकतात, ज्याचं पोटेन्शियल एवढं आहे, जगाला कोकण काय आहे ते दाखवू शकतो. खरं म्हणजे आज येताना देखील आम्ही जेव्हा लँडिंग होत होतं, जे काही आपल्याला इकडचं बीच दिसतं, इकडची जी माती आहे, लाल माती, हिरवे डोंगर, निळं पाणी आहे, पांढरं बीच आहे, जी रेती दिसते इकडची अर्थात, आणि इकडची माणसं देखील एक वेगळी जादू आहे. आणि ही जादू मला वाटतं आजपासून आपण जगाला दाखवू शकू, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कॉन्फरन्सिंगच्या द्वारे चर्चा काही महत्वाच्या विषयाच्या संदर्भात झाली. उद्याच्या 11 तारखेला नितीन गडकरी साहेबांच्या वेळ मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे आणि त्याच्यातनं गोवा मुंबई हा जो हायवे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालाय, परंतु आमच्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये ते काम अर्धवट आहे. ते काम 12 वर्ष रखडलेलं आहे. तेही काम पूर्णत्वाला न्यायचंय आणि त्याच्यामुळे ज्या काही अडचणी असतील, राज्य सरकारशी संबंधित असणाऱ्या अडचणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोडू, केंद्राशी संबंधित असणाऱ्या गडकरी साहेब सोडवतील आणि त्याच्यातून पण त्याच्या तो रस्ता एकदा पूर्ण झाल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीची मदत प्रवासांना त्याच्यातून मिळणार आहे. दिल्लीवरून, कलकत्त्यावरून, बेंगलोरवरून, हैदराबादवरून अनेक ठिकाणावरून येणार आहे या ठिकाणी विमान. आज एक आगळा वेगळा अशा पद्धतीचा आनंदाचा सोहळा. राजकारण बाजूला ठेवून आम्ही सगळे देखत राहिलेलो आहोत. सगळ्या ठिकाणी राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु कोकणाच्या विकासासाठी नितांत आवश्यक असणारं जे विमानतळ आहे, गोव्याला जगभरातून लोक येतात. सिंधुदुर्गला समुद्र किनारा आहे, सिंधुदुर्गला डोंगर आहे, झाडं आहेत, सुंदर अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि त्यामुळं जगभरातले जे पर्यटक आहेत ते इथंच आले पाहिजे. या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, बेरोजगारांना या ठिकाणी चांगली संधी मिळाली पाहिजे. चांगला विमान उतरल्यावर सगळा आजूबाजूचा निसर्ग लोकांना दिसू दे, आनंद मिळू दे, अशा जोग अशा सारखा विकास या विमानतळाच्या आजूबाजूच्या परिसरातील करा. ही जमीन विकासासाठी घेतली. इथे पायलटचं प्रशिक्षण वर्ग व्हावेत त्यासाठी जास्त जागा घेतली. मुंबईत पार्किंगला जागा नसली, जास्त विमान आली तर इथे पार्किंगचं स्टेशन व्हावं म्हणून इथे जागा ठेवण्यात आली आहे. आणि हे विमानतळ चालवणाऱ्याला व्हायबल व्हावं हा उद्योग, आणि म्हणून एवढी जागा 934 हेक्टर ठेवलेली आहे. काय होतं तुम्ही बघा ना, आजूबाजू गवत पण येत नाही, धड गवत पण. हे खडक होतं, उभा इथे खडक होतं, मी पाहिलंय. अशी जमीन घेतली आणि चांगला दर मिळून आणि इथल्याच लोकांना रोजगार असं अनेक गोष्टी इथे उपलब्ध होतील. सिंधुदुर्गांना नवीन उद्योग होऊन उद्ध्वस्त केलं जाणार नाही, तर स्वतःच्या पायावर त्यांना उभं करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प सगळ्यांच्या वतीने आहे. मी जरी बोललेलो असलो, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते आझादी छत्रपती शिवाजी महाराजांची दिलेली आझादी आहे. हे आमच्या गौरवशाली इतिहास आहेत मराठा माणूसचा. माझ्याजवळ हे एक भावुक क्षण आहे. मी ठाकरे साहेबला निवेदन करतो, मी नारायण राणे साहेबला निवेदन करतो. आमची सिंधुदुर्गची धरती केसरिया धरती आहे आणि हे केसरिया धरतीचे एक नवीन मोड आज आमची उपस्थित आहे. हे विमानतळाच्या उद्घाटन केवळ नाही, या ठिकाणीचा एक नवीन इतिहास, या ठिकाणीचा एक नवीन अध्यायाची सुरुवात झाली. आज एखादी चांगली गोष्ट असेल तर नजर लागू नये म्हणून एक काळा किट्टा लावावा लागतो. ते लावणारी काही लोक आहेत. एक गालबोट लागू नये म्हणून काळा किट्टा लागतो. नारायणराव आपण म्हणाला ते खरं आहे की बऱ्याच गोष्टी तुम्ही केल्या त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, पण कोकणची जनता डोळे मिटून कधीच राहत नाही. ती शांत आहे, संयमी आहे.
म्हणून सर्वदा भयभीत होऊन काहीतरी करेल अशी अजिबात नाही, ती मर्द आहे. आणि म्हणूनच गेले अनेक वर्ष तिने तिच्या हक्काचा लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे. आणि म्हणूनच खासदार विनायक राऊत इकडे निवडून आलेला खासदार म्हणून उभे आहेत. मला त्यांचा अभिमान आहे.